जर तुम्ही गॅसवर अशी खोबऱ्याची वाटी ठेवली तर सणावाराला उपयोगी पडेल असा एक मस्त पदार्थ तुम्ही बनवू शकता। तिथे एक मी नारळ घेतलेला आहे। नारळ थोडा जुनासरच घ्यायचा, फोडून घेतला, त्याच्या 2 वाट्या बघा। आता ही जी वाटी आहे ती आपल्याला गॅसवर ठेवायची आहे। गॅस चालू केला आहे, जाळी ठेवली आहे, एक वाटी याच्यावर ठेवलेली आहे आणि आपल्याला ही फक्त करवंटी थोडी गरम होईल इथपर्यंतच ही गरम करून घ्यायची। आतलं खोबरं काळं वगैरे पडू द्यायचं नाही आहे। करवंटी फक्त गरम होईल एवढीच त्याला शेकून घ्यायची आहे 5-1 मिनिटासाठी। नंतर गार करून घ्यायची आणि याला ना मधनं असे कट द्यायचे सुरीने, असे कट द्यायचे सुरीने आणि नंतर मग हे जे खोबरं आहे ना ते आपल्याला काढून घ्यायचं आहे। तर काय होतं, करवंटी आपण गरम करतो ना, त्यामुळे काय होतं की हे जे आतमधचं खोबरं आहे ना ते अगदी इझिली निघतं। गरम करून घ्यायचे 5 मिनिटासाठी, शेकवून घ्यायची व्यवस्थित, थंड करून घ्यायची आणि कट मारून मग हे दाखवल्याप्रमाणे असं खोबरं काढून घ्यायचं। एकदम इझिली निघतं, नाहीतर यातलं हे खोबरं काढणं थोडं कठीण असतं। तर हे असं मस्त अगदी इझिली आतमधलं खोबरं सगळं निघून येतं। बघू शकता एकदम इझी पडतं। तर करवंटी गरम केल्यामुळे आपल्याला एकदम इझिली असं हे खोबरं इथं मिळालेलं आहे। आता काय करायचं आहे की हे जे खोबरं आहे त्याचा जो वरचा जो काळा काळा भाग आहे तो सगळा आपल्याला काढून टाकायचा आहे। त्याच्यासाठी मी तासणं घेतलेलं आहे आणि वरचा सगळा जो काळा काळा भाग आहे तो काढून टाकायचा आहे। तर बटाट्याच्या तासण्याच्या साहाय्याने हे सगळं मी आता हे तासून घेणार आहे। तर सगळा जो काळा भाग आहे तो आपल्याला काढून टाकायचा आहे। आता काय करायचं आहे की हे सगळं जे काढून झालेलं आहे, तर बघू शकता इथं मी सगळं हे काढून घेतलेलं आहे। फक्त काढताना काय होतं की थोडंसं कुठेतरी तो काळपटपणा राहतो किंवा थोडंसं डाग वगैरे लागतो। तर एक सुती कपडा घ्यायचा आणि सगळे ज्या कातळ्या आहेत तर त्या सगळ्या अशा स्वच्छ पुसून घ्यायच्या। कुठे एखाद दुसरा छोटासा तुकडा जर काढायचा राहिला असेल तर तो काढून टाकायचा आणि व्यवस्थित असं पुसून घ्यायचं, म्हणजे एकदम स्वच्छ असं आपल्याला खोबरं भेटतं। हे बघा एकदम स्वच्छ। अशा प्रकारे मी सगळ्या ज्या कातळ्या आहेत त्या स्वच्छ करून घेतलेल्या आहेत। आता यांना कट करून घ्यायचं, त्याचे छोटे छोटे तुकडे करून घ्यायचे। तर सगळ्या कातळ्यांचे मी अशा प्रकारे छोटे छोटे तुकडे करून घेतलेले आहेत। हे बघा आता काय करायचं, मिक्सरचा जार घ्यायचा आणि त्याच्यामध्ये ह्या सगळ्या कातळ्या आहेत त्या आपल्याला घ्यायच्या आहेत काढून। तर मिक्सरच्या जारमध्ये मी सगळ्या कातळ्या काढून घेतल्या आणि ह्या मिक्सरला फिरवून घ्यायच्या आहेत। पाणी अजिबात घालायचं नाही आहे, फक्त फिरवून घ्यायचं। मध्ये मध्ये चमच्याने मिक्स करायचं, कारण खाली अखंड कातळ्या राहण्याची शक्यता असते। त्यामुळे एकदम असं 1-2 वेळा चमच्याने असं मिक्स करून घ्यायचं आणि मिक्सरला बारीक असं फिरवून घ्यायचं। कुठेही आतमध्ये कातळी राहता कामा नये, एकदम बारीक असं बघा मी मस्त असं हे व्यवस्थित फिरवून घेतलेलं आहे। खोबरं छान अगदी बारीक झालेलं आहे। आता काय करायचं की जाडबुडाची एखादी कढई घ्यायची। जाडबुडाचंच भांडं घ्या, ट्रिपलीचं वगैरे असेल तर घ्या, कारण ती भांडी जाड असतात। आणि त्याच्यामध्ये मी हे सगळं खोबरं काढून घेतलेलं आहे। तर सगळं खोबरं मी ह्याच्यामध्ये काढून घेतलेलं आहे आणि आता ही कढई मी गॅसच्या फ्लेमवर ठेवलेली आहे। गॅसच्या फ्लेमवर तुमची जी सगळ्यात लहान फ्लेम असेल त्याच्यावरही ठेवा। एकदम कमीत कमी लहान फ्लेमवर आपल्याला हे सतत परतवत एकदम छान असं भाजून घ्यायचं आहे, पण ह्याचा कलर अजिबात बदलायचा नाही आहे। तर गॅसची फ्लेम एकदम स्लो ठेवायची आणि सतत परतवत एक 15 ते 20 मिनिटासाठी तरी आपल्याला हे छान असं भाजून घ्यायचं आहे। अगदी शेवटी शेवटी बघा जरा असा खोबऱ्याचा वास येतो आणि असं एकदम पूर्ण मोकळं होतं खोबरं, त्याची साईज त्याची क्वांटिटी पण थोडीशी वाढते। त्यावेळी समजून जायचं की हे आपलं परफेक्ट असं भाजून झालेलं आहे। अजिबात मात्र याला कलर याचा बदलायला द्यायचा नाही आहे, ब्राऊन वगैरे करायचं नाही। आपण जे नेहमी वाटण्यासाठी करतो त्यात बघा खोबरं आपण ब्राऊन वगैरे कलर करतो, तसा अजिबात करायचा नाही आहे। पांढराचा पांढराच राहू द्यायचा आहे। जर गॅसची फ्लेम स्लो असेल, जाडबुडाचं भांडं असेल आणि सतत जर तुम्ही परतवत असाल तर आपल्याला हा पांढरा शुभ्र असा खोबऱ्याचा किस मिळतो, म्हणजेच आपल्याला डेसिकेटेड कोकोनट मिळतं। तर बघू शकता की मस्त एकदम हे डेसिकेटेड कोकोनट झालेलं आहे। बाहेर जर विकत घ्यायला गेलं तर बरेच महाग पडतं, आपण घरच्या घरी अगदी इझिली हे बनवू शकतो। आता सगळे सण जवळ आलेले आहेत आणि या डेसिकेटेड कोकोनटपासून खूप असे मिठाईचे प्रकार घरच्या घरी करता येतात, जे बाहेर हजार रुपये किलो आहेत। हे डेसिकेटेड कोकोनट पण बाहेर महाग आहे, तुम्ही घरच्या घरी एकदम सोप्या पद्धतीने करू शकता। बघू शकते मस्त असं अगदी डेसिकेटेड कोकोनट झालेलं आहे, एकदम बाहेरून विकत आणतो ना तसं। तर मी ज्या काही टिप्स दिल्या आहेत ना त्या जर तुम्ही फॉलो केला तर तुम्ही पण घरच्या घरी असं मस्त असं डेसिकेटेड कोकोनट बनवू शकता आणि महिनोन-महिने हे राहतं। स्टोर करून ठेवा, तुम्हाला जेव्हा कधी एखादी रेसिपी बनवायची आहे तर त्यावेळी तुम्ही हे बनवू शकता। बऱ्याच स्वीट रेसिपींमध्ये हे लागतं, सणावार आलं तर खूप उपयोगी आहे, नक्की बनवून ठेवा। तर बनवायला एकदम सोपं आहे।
तर बघू शकता किती छान अगदी आपलं हे डेसिकेटेड कोकोनट झालेलं आहे. व्हिडिओ आवडला असेल तर त्याला लाईक करा, शेअर करा. थँक्यू.